चला तर या सेशनमध्ये मी तुम्हाला थोडं प्रॅक्टिकली ओव्हरव्ह्यू दाखवतो एसक्यूएल सर्व्हर मॅनेजमेंट स्टुडिओ जे आपण मागच्या सेशनमध्ये इन्स्टॉल केलं आणि सेटअप केलंय. डेटाबेस इंजिन कनेक्ट केलं आपण सुरुवातीला, जिथे मी तुम्हाला सांगितलं होतं की ते डिव्हाइस नेम द्यायचे, आपलं कम्प्युटरचं जे नाव आहे ते, आणि त्याच्यानंतर आपण लॉग इन करतो. आता इथे काय होतं ना, की जेव्हा तुम्ही कंपनीत वगैरे काम करतात तेव्हा हे ऑथेंटिकेशन इथं विंडोज ऑथेंटिकेशन असतं, तर तिथं एसक्यूएल सर्व्हर ऑथेंटिकेशन असतात आणि युजर नेम आणि पासवर्ड वेगळे असू शकतात. म्हणजे ते डिपेंडिंग अपॉन द कंपनीचं ऑर्गनायझेशन चं ऑथेंटिकेशन टाईप काय आहे, त्यांचं सिक्युरिटी काय आहे. त्यामुळं त्याच्यावर ते डिपेंड असतं. त्यामुळे ते जेव्हा तुम्ही रिअल टाईमवर काम करता तेव्हा ही युजर नेम आणि पासवर्ड द्यावा लागतात. परंतु आता सध्या आपण काय म्हणतो ना, की माझं विंडोज ऑथेंटिकेशन जे आहे तेच कन्सिडर करा. त्यामुळे मी इथे हे डेटाबेस इंजिन कनेक्ट करू शकतो, कारण की मी हे लोकल माझ्या सिस्टमला कनेक्ट केलेलं आहे. आता याच्यात तुम्ही बघितलं बरेचसे ऑप्शन असतात: डेटाबेस सिक्युरिटी, सर्व्हर ऑब्जेक्ट्स, रेप्लिकेशन, पॉली, बेस. आता यातले जे डेटाबेस डेव्हलपर्स असतात किंवा जे डेटा अनालिस्ट लोक काम करणार आहेत, ते जनरली फक्त ह्या डेटाबेसमध्ये काम करतात. बाकीचे हे सिक्युरिटी किंवा सर्व्हर ऑब्जेक्ट, रेप्लिकेशन, ह्या सर्व गोष्टी डेटाबेस ऍडमिनिस्ट्रेटर लोकांचं काम असतं. म्हणजे जे ऍक्च्युअली सर्व्हर मेंटेन करतात, जे डेटाबेस इन्स्टॉल करण्याचं काम करतात, आणि कॉन्फिगर करण्याचं काम करतात, बॅकअप वगैरे घ्यायचं असतं ते रेप्लिकेशन मध्ये वगैरे येतं. तर ह्या सर्व गोष्टी बऱ्याचशा असतात. परत युजर मॅनेजमेंट असते, कोणाला किती ऍक्सेस द्यायचे वगैरे, ते बरेचसे प्रकार असतात. परंतु ऍज अ डेव्हलपर, डेटाबेस डेव्हलपर, तुम्हाला यातच काम करायचंय, या डेटाबेसमध्ये. आणि यातही तुम्हाला इथं सिस्टम डेटाबेस दोन तीन ऑप्शन दिसतील: सिस्टम डेटाबेस, डेटाबेस स्नॅपशॉट आणि ऍडव्हेंचर वर्क्स. हे आपण सॅम्पल डेटाबेस इम्पोर्ट केलेला आहे. तर आता सिस्टम डेटाबेस मध्ये बघितलं ना, तुम्हाला तीन चार ऑप्शन: मास्टर, मॉडल, तर हे काय नाही, डिफॉल्ट जे इन्स्टॉल केल्यानंतर आहे ना, याच्यात दोन तीन टेबल असतात, ज्याचा आपण कधी यूज नाही करत. म्हणजे याची काही गरज नाही पडत. हे जे आहे ना ते जे डेटाबेस ऍडमिनिस्ट्रेटर लोक असते ना, ते यूज करू शकतात. त्याच्यात परत सिक्युरिटी वगैरे असेल. आता हे टेम्पररी एक डे दिलेला आहे, तर त्याच्यात काही टेबल नसतात. हे ह्या गोष्टी आहेत. तर यात आपल्याला काही करायचं नाही. आता आपल्याला जो ॲडव्हेंचर वर्क्स डेटाबेस आहे, त्याला थोडं एक्सप्लोअर करूया आपण. तुम्हाला मी दाखवतो की याच्यात किती टेबल्स आहे. बरेचसे टेबल्स आहे, आणि याच्यात तुम्ही बघशाल की हे जे डॉटच्या अगोदर जे नाव आहे, आता इथं डीबीओ डॉट अकाउंट डिटेल्स, डीबीओ डॉट ऑथर, डीबीओ डॉट एम्प्लॉय सॅलरी, असे जे आहे. डीबीओ म्हणजे काय, एक डेटाबेस स्कीमा आहे. म्हणजे आता हे डीबीओ म्हणजे डेटाबेस ऑब्जेक्ट, हे बाय डिफॉल्ट स्कीमा ह्या मायक्रोसॉफ्ट एसक्यूएल सर्व्हरने दिलेली आहे. आता तुम्ही दुसरे बघितले तर ह्युमन रिसोर्सेस डॉट डिपार्टमेंट. आता हे काय असतं ना, डेटाबेस स्कीमा म्हणजे काय, एक प्रकारचं ऑर्गनायझेशन आहे किंवा एक प्रकारची कॅटेगरी आहे, की ज्याच्यात आता HR चे रिलेटेड सगळे टेबल एका याच्यात येणार. म्हणजे ह्युमन रिसोर्सेस डॉट डिपार्टमेंट, ह्युमन रिसोर्सेस डॉट एम्प्लॉई, परत पर्सनचे रिलेटेड सगळे टेबल्स या पर्सन डॉट, मग जे काय असेल त्याचं टेबलचं नाव. प्रोडक्शनचे परत प्रोडक्शन डॉट कल्चर, प्रोडक्शन डॉट लोकेशन, प्रोडक्शन डॉट प्रोडक्ट, असे स्कीमा नेम्स आहेत. सेल्सचे रिलेटेड आहे. तर असे हे टेबल्स आहे विथ स्कीमा नेम. तर आता आपल्याला एखादा टेबल जर बघायचा झाला, सपोज आता ह्या टेबलचे पर्सनची डिटेल बघायची, तर तुम्ही याला एक्सपांड केलं ना, याच्यात कॉलम्स असतात. किती कॉलम्स आहे, बिझनेस आय डी, पर्सन टाईप वगैरे आहे. त्यानंतर प्रायमरी की फॉरेन की आहे. हे मी थेरोटिकल कव्हर केलेलं आहे, प्रायमरी की, फॉरेन की वगैरे. तर त्यानंतर कीज असतात. इथं तुम्ही बघू शकता प्रायमरी की आणि फॉरेन की. FK म्हणजे फॉरेन की आणि PK म्हणजे प्रायमरी की. तर असे असतात. आता याच्यातला डेटा, आता जेव्हा आपण टेबल वगैरे क्रिएट करू तेव्हा बघूया. पण सध्या जर आपल्याला याच्यातला काही डेटा बघायचा असेल, तर इथं काय म्हणतो, सिलेक्ट टॉप 1000 रोज. म्हणजे अं, याला क्लिक केलं तर याच्यात जो काही डेटा आहे तो इथे डिस्प्ले होईल. म्हणजे आता सध्या ही क्वेरी बनलेली आहे. आता ही क्वेरी कशी आहे आणि काय आहे ते आपण पुढे डिटेलमध्ये बघणार आहोत. आता याच्याकडे बघण्याची लक्ष देण्याची गरज नाही लगेच. परंतु आता तुम्ही इथे बघितलं तर हा काय जो डेटा आहे, म्हणजे आता तुम्ही बघू शकता एक्सेलमध्ये जसे कॉलम आणि डेटा असतो, म्हणजे शीटमध्ये सेम तुम्हाला इथे स्ट्रक्चर दिसेल. हेडर आहे, कॉलम हेडर, आणि त्याचा डेटा. आता हे जवळपास 1000 रेकॉर्ड्स रिट्रीव्ह झालेले आहेत. टोटल रेकॉर्ड भरपूर असतील, परंतु जेवढे आपल्याला आता सध्या आपण 1000च घेतले, त्यामुळे ते 1000 डिस्प्ले होत आहे. आता इथे दुसरा एक ऑप्शन असतं, जर मी त्याला डिझाईन या ऑप्शनवर क्लिक केलं, तर तुम्ही बघशाल की याचं पूर्ण स्ट्रक्चर, म्हणजे कोणते कोणते कॉलम्स आहे, त्याचा डेटा टाईप काय आहे, हे सर्व इथे येत आहे.
आणि त्याचं अलाव नल्स वगैरे आहे. ह्या गोष्टी आपण आता पुढे हळूहळू घेणार आहोत. कसं टेबल क्रिएट करायचा, त्याचा डेटा टाइप कसा स्पेसिफाय करायचा. परंतु मी फक्त एक ओव्हरव्ह्यू देतोय की टेबल म्हणजे काय. आणि जसा एक्सेलमध्ये जसा टेबल्स असतात तसेच टेबल्स आपण इथं क्रिएट करू शकतो आणि त्याच्यात डेटा इन्सर्ट करू शकतो. ते आता आपण पुढे बघणार आहोत की कसे टेबल क्रिएट करायचे, नेमके टेबल क्रिएट करण्यासाठी कोणता सिंटॅक्स वापरायचा वगैरे, कोणत्या क्वेरी लिहायच्या, त्या सर्व गोष्टी आपण पुढे बघणार आहोत. आणि अजून काही ऑप्शन असतात, म्हणजे आता तुम्ही इथं व्ह्यू मध्ये गेलात तर इथं काही ऑप्शन आहे, सोल्युशन एक्सप्लोरर वगैरे असे ऑप्शन दिसतील तुम्हाला, की इथे तुम्हाला हे विंडोज ओपन होईल. मग आता आपण याला ही क्वेरी लिहिलेली आहे आपण जी आता इथे, ती इथे चेंज करायची असेल तर करू शकतो. एक्झिक्यूट करायचं असेल काही क्वेरी तर इथे एक्झिक्यूटचं ऑप्शन आहे. इथे डेटाबेस चेंज करायचं असेल तर आता सध्या ॲडव्हेंचर वर्क्स आपण सिलेक्ट करतो, ज्याच्यात अंडर ओपन होतात. बाकी मास्टर मॉडेल हे सिलेक्ट करायचे असेल तर ते सिलेक्ट करू शकतो. न्यू क्वेरी म्हटलं तर एक नवीन ब्लँक विंडो ओपन होते, ज्याच्यात आपण क्वेरी लिहू शकतो. सेव्ह ॲज ऑप्शन आहे. बरेचसे ऑप्शन्स आहे. सर्वच ऑप्शन्स आपल्याला यूज करायची गरज नाही, पण जसे जसे गरज पडेल तशी आपल्याला ते वापरू शकतो. क्वेरीच्या विंडो मेनूमध्ये आपण कनेक्शन बघू शकतो, इथं डिस्कनेक्ट करू शकतो. सर्व्हर एक्झिक्यूट पार्स म्हणजे व्हॅलिडेट करायची असेल क्वेरी तर ते पार्स ऑप्शन यूज करू शकतो. बाकी व्ह्यू मध्ये अजून ऑप्शन्स आहे. बुकमार्क विंडो, एरर लिस्ट, काही एरर आला क्वेरी तर एरर लिस्ट वगैरे, आउटपुट विंडो, असे बरेचसे ऑप्शन्स आहे. आणि शॉर्टकट की पण दिलेलं आहे, म्हणजे तुम्हाला जर असं काही वाटलं ना की काय शॉर्टकट की काय, ऑब्जेक्टिव्ह एक्सप्लोर ओपन करण्यासाठी काय शॉर्टकट की, तर F8 आहे. हे जर राईट साईडला दिलेलं आहे. तर असे बरेचसे ऑप्शन्स आहे. थोडं एक्सप्लोअर करू शकता तुम्ही, म्हणजे याच्याशी फॅमिलियर होशाल. आणि त्यानंतर आपल्याला पुढे आता प्रॅक्टिकली करायचे. तर काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये टाकू शकता.